कंपनी बनवली, मग टॅक्स कोण पे करणार? तू जे खाणार ते उपभोक्ता. समजते? तू ज्यावेळेस वस्तू घेते ना त्याच्यावरती MRP असते. तुझं सायकलचं दुकान आहे बरोबर, सायकलवरचा टॅक्स कस्टमर कडून घेता का तुम्ही देता का? बरोबर ना. जी ती वस्तू वापरणार आहे समजते तो माणूस लायबल असतो टॅक्स भरण्यासाठी. तुम्ही पण टॅक्स भरता. तुम्ही कोणता भरता? तुम्ही बिझनेस करता म्हणून तुम्ही टॅक्स भरता. आणि कस्टमरने टॅक्स का भरायचा? का तर तो वस्तूचा उपभोग करणार आहे म्हणजे वापरणार आहे. वस्तूचा जो उपभोग करतो, मोबाईल तुम्ही घेतला तुम्ही टॅक्स भरायचा, चिप्स तुम्ही घेतले तुम्ही टॅक्स भरायचे. म्हणून तर त्या किमतीवरती असतं MRP. काय असतं? MRP मॅक्झिमम रिटेल प्राइस. ब्रॅकेटमध्ये असतं इन्क्लुझिव्ह ऑल टॅक्सेस. ही पूर्ण जबाबदारी म्हणजे काय टॅक्सेस असे असतात जे कस्टमर भरतं, काय टॅक्सेस त्या बिझनेस मॉडेलला भरावे लागतात. असं नाही की फक्त आपल्यालाच भरावे लागतात, प्रत्येकाला टॅक्सेस वाटून दिलेले आहेत. तुम्ही इन्कम करताय तुम्हाला इन्कम टॅक्स भरावा लागेल. तुम्ही सायकल विकताय कस्टमरला तर कस्टमरला GST भरावा लागेल. समजताय का? तर तो वस्तू वापरतोय. ही जबाबदारी त्या मालकाची नाही, विकणाऱ्याची नाही आहे. कन्सेप्ट समजते? तो फक्त काय करतोय, एकाकडून घेतोय आणि दुसऱ्याला सेल करतोय. समजतंय? मग जो वापरतोय जो उपभोग करतोय त्याला टॅक्स हा भरावाच लागतो कंपल्सरी. म्हणजे आपल्याकडून सामान्य जनतेकडून टॅक्स घेतला जातो. दुसरं, पहिल्याचं उत्तर हे. दुसरं उत्तर ते विचारलं होतं की का भरायचं. कोणी विचारलं होतं? तू काय विचारलं होतं? का भरायचा. ठीक आहे. त्याच्या पाठीमागं रिझन मी पहिल्या लेक्चरला पण सांगितलं होतं, परत रिपीट करतो. आपण टॅक्स का भरायचा? तर गव्हर्नमेंटकडून जेवढ्या काय वस्तू मिळतात, जेवढ्या काय सोयी मिळतात, सुविधा मिळतात, रोड मिळतात, बिल्डिंग मिळते, समजतंय? सगळ्या काय जेवढ्या काय सर्व्हिसेस मिळतात ना त्या सर्व्हिसेस आपल्या टॅक्समधून मिळतात. समजतंय? आपण जो टॅक्स भरतो तो त्याच्यामधून मिळतात. तुम्ही जर टॅक्स नाही भरला तर तुम्हाला त्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड केल्या जात नाही. त्याच्यामुळे डायरेक्ट आणि इनडायरेक्ट जवळजवळ 12 ते 13 प्रकारचे टॅक्सेस आपण डेली भरत असतो. समजतंय? अजून एक सोपं करून एक्झाम्पल सांगतो की का भरायचं. तुझ्या घरी पाहुणे येतात का? किती दिवसासाठी? 1-2 दिवसासाठी. आता समजा असेच पाहुणे तुझ्याकडं सांगून आले की 1-2 दिवस आम्ही तुमच्याकडं राहणार आहे. ते पाहुणे 15 दिवस राहिले जातच नाहीत, तरी पण आपल्याला काय राग येणार नाही. ठीक आहे, आपण म्हणू शकतो राहिलेत 15 दिवस. ते 1 महिना झाले जात नाहीत, 6 महिने झालं, वर्ष झाले, ते पाहुणे घरून जातच नाहीत. तुम्ही सांभाळणार आहे का फुकट त्यांना? काय म्हणणार? एक तर निघा, नाहीतर राहता त्याचे पैसे तरी द्या. बरोबर ना. आपलं पण बघा, मामाचा मुलगा, आत्याचा मुलगा, कोणी मावशीचा वगैरे आपल्या घरी राहायला येतो. हे ठीक आहे, तो समजा त्याला बारामतीत काम लागलेले आहे. ठीक आहे, आपण काय म्हणतो, ठीक आहे तू काम कर पण महिन्याचे काय 2-3 हजार रुपये दे. का मागता तुम्ही? पाहुणाच आहे ना, सांभाळा ना फुकट वर्षभर, आयुष्यभर सांभाळतं का? किंवा तुम्हाला कोण सांभाळेल का? मामालाही करता ना तुम्ही. मामा लाडाच असतो ना. मामाला म्हणायचं मी तुझ्याकडेच येणार इथून पुढे, माझं लग्न पण तूच करून द्यायचं आणि मला पण तूच सांभाळायचं. सांभाळेल? इट इज हायली इम्पॉसिबल. कुणी कोणासाठी करू शकत नाही. तसं गव्हर्नमेंट तरी तुमच्यासाठी फुकट का करेल? मग गव्हर्नमेंट काय म्हणतं, ही जी जमीन आहे पूर्णपणे इंडियन गव्हर्नमेंटची जेवढी काय लँड आहे, आपण काय म्हणतो, मी भारताचा नागरिक आहे. समजतंय? भारताचा नागरिक आहे इन सेन्स काय, हे सगळं जे आहे ना ते इंडियाचं आहे, तुमचं स्वतःचं काहीच नाही. माणूस एका गैरसमजामध्ये आयुष्यभर जगतो की हे सगळं माझं आहे. जमीन तुमची नाही, घर तुमचं नाही, काहीच तुमचं नाही. समजतंय? नावावरती तुमचे, आपण काय म्हणतो माझ्या नावावरती इन सेन्स तुमचं नाही आहे. उद्या गव्हर्नमेंटला वाटलं ना ही जमीन काढून घ्यायची, तुमच्याकडून काढून घेऊ शकतं. पण आपल्या इंडियामध्ये जन्माला आल्यापासून तुम्हाला टॅक्स भरावा लागतो. जलमले जे तुम्ही हॉस्पिटल यूज केलं, जलमले तुम्ही पंखा यूज केला, कपडे यूज केले, पावडर, सोप, त्या सगळ्यावरती जो उपभोग करतो ना, ते लहान बाळ जे वापरतं ना, त्या सगळ्यावरती तुम्हाला टॅक्स हा कंपल्सरी भरावा लागतो. समजतंय? का भरावा लागतो? तर त्याच्या बदल्यामध्ये गव्हर्नमेंट आपल्याला सगळ्यात पहिलं देतं सिक्युरिटी. काय देतं? सिक्युरिटी. आर्मी, नेव्ही, समजते ना, यांना पगार कुठून जातो? आपल्या टॅक्सेसमधून जातो. आपण टॅक्स द्यायचे बंद केले, त्यांना पगार बंद होतील. पगार बंद झाले की ते आपापल्या घरी येतील. आपापल्या घरी आले की कोणी पण आपल्यावरती अटॅक करू शकतं. चीन आणि पाकिस्तान तर पणच बसलेले, किती एंट्री करायला किती वेळ लागतो. समजतं? हे रिझन आहे त्याच्या पाठीमागचं. ठीक आहे. तालिबानचं बेस्ट एक्झाम्पल आहे. नेक्स्ट लेक्चरमध्ये मी तालिबान पण तुम्हाला समजून सांगेल की तालिबानने कसं काबीज केलं अफगाणिस्तान. समजते? ॲक्च्युली त्यांनी काही 1-2 दिवसात नाही केलेलं. ऑलरेडी निम्मा जवळजवळ अफगाणिस्तान त्यांच्याकडेच होता. समजते? ते टॅक्सेस पेड करत होते अफगाणिस्तान तालिबानला.